खूप आवडते. खूप म्हणजे अति आवडते. अतिप्रमाणात. हा, जेव्हा आम्हाला दिवस आले ना, रविवार आला की आम्हाला खूप बरं वाटते. हा, आज बाबा चिकन बनवणार आहे, आम्ही आज मच्छी बनवणार आहे. मच्छी ह्या खाण्याची हौशीने वाट अगदी बघत हा असतो. ती अगदी वाट बघत असतो, कधी येतात आणि कधी बनवून मी खायला बसतो. म्हणजे भाताचे रविवार गोळे. आणि त्याच्यातून सोमवार मंगळवार आला तर खूपच टेन्शन येते आम्हाला. टेन्शन येतो. सोमवार मंगळवार, टेन्शन येते. गुरुवार आला की टेन्शन येते, शनिवार आला की टेन्शन येते. 3 दिवस आम्हाला खूप आवडतात, बुधवार, शुक्रवार, रविवार. नमस्ते. नमस्कार, मी नेहा शिगवण. आता मी तुम्हाला एक हांडव्याची रेसिपी सांगत आहे. आधी पहिलं त्याच्यासाठी साहित्य दाखवा. हा, त्यासाठी आपल्याला हे साहित्य घ्यायचं आहे. 1 वाटी रवा घेतलाय, 1 वाटी ताक घेतलाय मी, तिथे 1 वाटी वाटाणा आहे वला, 1 वाटी गाजर आहे, 1 वाटी 2 छोटे कांदे कापून घेतलेले आहेत, त्यात 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, 2 वल्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ आपल्याला घेतलेलं आहे. आता तुम्ही पहिलं काय आता करणार? मी याच्यामध्ये पहिलं मी रवा घेणार. हा. रवा आणि ताक. ताक, हा, मी ताक, रवा आणि ताक आता पहिलं भिजवून घेणार. हा. त्याला आपल्याला 1 तास भिजवून ठेवायचं आहे. आता हे तुम्ही ताक आणि रवा, ताक किती घेतलंय? समजा आता आपला एक 1 वाटी आहे तर 2 वाटी ताक घ्या. 2 वाटी ताक घ्यायचा. हो. आणि हे मिश्रण आपल्याला एकत्र करून ठेवायचं आहे, कालवून. हो, मिक्स करून एकत्र Mix ठेवून करून. द्यायचं. हा. आता तसं तुम्ही आहे हा. ना, कालवून ठेवलेलं आहे हा. ना, ते दाखवा. अच्छा, ठीक आहे. मग आता हे ठेवून देऊ मी. हा, हे आता तुम्ही साईडला अच्छा, ठेवा. ठीक आहे. म्हणजे आपली प्रोसेस म्हणजे आपल्याला लवकर रेसिपी मिळावी म्हणून त्यांनी हा, मिक्स करून ठेवलेलं मिक्स करून आहे. ठेवलंय. हे 2 साहित्य मिक्स करायचे ना फक्त. 1 तास थांबायला लागला असता ना. बरोबर बरोबर. आता हे आपण 1 तासानंतर ना हा, भिजवून एक ठेवलेलं. तास, हा, हे आपलं 1 तासानंतर भिजलेलं आहे आता छानपैकी. हा. त्याच्यामध्ये आपण आता 1 वाटी आपण वाटाणे घालत आहोत. हम्म. हे वाटाणे शिजवलेले आहे. हा, थोडासा यामध्ये Boil केलेले आहे. बॉईल करून घेतले. हा. त्यात गाजर आहे, किसल्याला आपण ठेवलेलं आहे. हा. त्यात आता टाकत आहोत. हे 2 कांदे आहेत चिरलेले छोटे बारीक, ते पण आपण त्यात टाकत आहोत. ही बारीक चिरलेली मिरची आहे. हे अद्रक लसूण पेस्ट आहे. 1 चमचा. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकत आहोत. म्हणजे सर्व आपल्याला मिक्स करायचं सर्व. हो, आता हे सगळं मिक्स करायचं आपल्याला, चांगलं हलवून घ्यायचं आहे ना. आता तुम्ही हांडवं बनवता ना हे? हो. अजून काय स्पेशल बनवता तुम्ही? स्पेशल आपलं काय असं खास काय नाही, आपलं रोजचं डाळ वाटाय स्पेशल आपल्याला परवडत नाही. तुम्ही कुठचे? गाव कुठलं? राजापूर. तिकडची फेमस डिश? मालवण मच्छी कढी, बांगडा कढी. मच्छी कढी, बांगडा कढी, मालवणची स्पेशल. हे आता आपलं मिक्स झालेलं आहे. तुम्ही असं जेवण बनवताना काहीतरी असं फनी सीन झालाय का? असं कधी काय झालंय का? नाही, असं तर काय नाही. किंवा काय गडबड झाली जी हसण्यासारखी गडबड आहे? नाही नाही, अजून काय नाही झालं तसं. आपलं तेल. तेल टाकलं ना आपण. आपल्याला किती वेळ झाकून ठेवायचं? हे आता आपण 2 मिनिटं टाकून ठेवूया. तुम्ही कमीच बोलता का अशा घरी पण? खूप बोलतो आम्ही. त्याला वेळ लागतो. त्या रवाची ती मजाच वेगळी होती. जरा सावकाश तुमच्या हातावर ठेवा. आता हे आपलं हांडवं आपण कशाबरोबर खायचं? हे आपण सॉस बरोबर आता खोबऱ्याची चटणी पण बनवली तरी चालते, पण सॉस बरोबर छान मजा येते. तुम्हाला जेवणामध्ये काय काय आवडतं? साधं सिंपल जेवण, डाळ भात भाजी, पालकच्या भाज्या जास्त अजून? आवडतात. मेथी, चवळी पालक, मेथी पालक.
काळ्या वाटाण्याची भाजी पेशल फेवरेट, ताकाची कढी. मला सगळंच आवडत आहे. खूप खायला आम्ही खूप माहिर आहोत. जे काय भेटेल ते खात जायचं. हेच पाहिजे असं तेच पाहिजे काय नाहीच. काय कधी कंटाळा आला तर मसाला टाकून भात तरी खायला पाहिजे. बस म्हणजे मसाला भात पाहिजे. हा भाताचे गोळे पहिले पाहिजे. गावच्यासारखा. आता तुम्ही गावाला कधी गेला होता? तरी पण आता ह्या 15 वर्षात तर नाही. बोट बंद झाल्यापासून आम्ही गावाला जायचं सोडलं. कारण या बशी लागतात, उलट्या होतात, त्या भीतीने आम्ही गावाला जायचं सोडून टाकलं. त्या बोटीने आम्हाला मजा वाटायची जायला, समुद्र बघत बघत. ते आता बोटी नाही का तिथे का? आता नाही बोटी जात. आपले भाऊचे रक्कड बोटीच बंद झाले आहेत ना. अच्छा, काढायला चांगलं. मस्त छान आहे, कलर पण छान आलाय ना. सध्या आम्ही काय जास्त पोरं काय खातात, मंचुरियन भजी. ती पोरं आवडीने खातात म्हणून ते आम्ही कधी ना कधी बनवत असतो. नूडल्स हे बनवत असतो. कधी मन आलं की मम्मा नूडल्स बनव, की मग हा सुरुवात जा नूडल्सचे पाकिटे घेऊन ये. आणलं की आपले 5 मिनिटात ते नूडल्स तयार. कोबी कापा, त्या शिमला मिर्च टाका, कांदे कापा. असं बाहेरच्या मधून तुम्हाला किंवा फॅमिलीला काय आवडतं खायला काय बाहेरच्या पदार्थांमध्ये? बाहेरच्या पदार्थामध्ये जास्त आम्हाला नॉनव्हेज जास्त आवडते. नॉनव्हेजमध्ये काय? चिकन. चिकनमध्ये कोणतं चिकन? चिकन हंडी, चिकन तवा आवडतं आम्हाला. हे अंडा आपल्या झालेला आहे. मस्त छान झाला. असंच आपल्या नाश्त्याच्या प्रकारमध्ये खूप छान आहे ना. हा आता इथे आपली रेसिपी रेडी आहे ना मम्मी? परत एकदा जरा तोडून दाखवू. दुसरा तुकडा कुरकुरीत आहे वरून. एकदम कुरकुरीत आवाज येतोय ना. हम्म. कुरकुरीत आहे. तू खातो? बिना सॉसचा पहिला खाते. हम्म. एकदम मस्त झालाय. आणि आता बाहेरचा कव्हर आहे ना, एकदम कुरकुरीत आहे. मी पण खाऊन बघितलं, एकदम कुरकुरीत वाटतंय. हा, एकदम कुरकुरीत. वाटाणे जेव्हा येतात त्याच्यात अजून काय काय टाकलं ना स्टफिंग मध्ये, ते जेव्हा बाईट मध्ये येतं ना छान वाटतं एकदम खायला. छान वाटतं, एकदम मस्त झालंय. आणि 1-2 खाल्ले की आपला नाश्ता पण एकदम व्यवस्थित होईल ना. सॉसची पण गरज नाही, एवढं छान झालं ते. गरम गरम खाल्लं तर अजून छान लागेल. तुम्ही पण खाऊन बघा. ही वस्तू गरम गरम खायसाठीच आहे. हा, गरम गरम मध्ये खायचं असतं. थोडं अजून एक बाईट. मुलांना काय आवडतं? नाही खरंच छान झालंय बघा एकदम. नाही, मस्त झालंय. मस्करी नाही करत. डोसे पण मी छान बनवते. मुलं इडली डोसा पण खायला खूप पसंत करतात. मच्छी फिश फ्राय खूप छान बनवते. हे हंडवं एवढं छान झालंय ना की ते अजून काहीतरी बनवत असतील ते खूपच मस्त लागत होते ना. हा, आणि आता घाई मध्ये झालं ना, आणखी पण चांगलं बनलं असतं. अच्छा, नाही खूप छान आहे ते, खूप छान आहे ते. खूप छान झालं घरी पण. उलट कधी कधी आपण म्हणतो ना घाईत केलेली रेसिपी कधी कधी छान होतात छान ना. होतात. अच्छा, फिश कशामध्ये करता तुम्ही? रवा लावून की तांदळाचं पीठ? तांदळाचं पीठ पण आणि रवा पण दोन्ही मिक्स करून. हा, तसं बोला खरं. अच्छा, आम्हाला नॉनव्हेज खूप आवडते. खूप म्हणजे अति आवडते. अतिप्रमाणात. हा, जेव्हा आम्हाला दिवस आले ना, रविवार आला की आम्हाला खूप बरं वाटते. हा, आज बाबा चिकन बनवणार आहे, आम्ही आज मच्छी बनवणार आहे. मच्छी ह्या खाण्याची औषधी वाट अगदी बघत हा ती अगदी वाट बघत असतो कधी येतात आणि कधी बनवून आम्ही खायला बसतो. कधी रविवार भाताचे आणि गोळे. त्याच्यातून सोमवार मंगळवार आला तर खूपच टेन्शन येते आम्हाला. टेन्शन येतो. सोमवार मंगळवार टेन्शन येते. गुरुवार आला की टेन्शन येते, शनिवार आला की टेन्शन येते. 3 दिवस आम्हाला खूप आवडतात. बुधवार, शुक्रवार, रविवार. म्हणजे आवडीचे वार. आवडीचे वार, आमच्या आवडीचे वार. आम्हाला कोणी पार्टनरला बोलवलं ना, आम्ही खूप खुश असतो. आता कधी सोमवार मंगळवार जरी असला त्या दिवशी तरी आम्ही तो विचार करत नाही आज कसं खायचं. देवा आज आम्हाला माफ कर, आजच्या दिवस आम्ही खातो, आजच्या दिवस हा सोमवार आम्ही सोडून टाकतो. हा, म्हणजे एवढी आवड आहे का? आवड आहे. म्हणजे बरोबर आहे. नॉनव्हेज लवरचा तुम्ही. मारत नाही. हा, आत्म्याला आम्ही मारत नाही. मारत नाही, बरोबर आहे. आमचा आत्मा थंड तर आम्ही थंड. नमस्ते. नमस्कार, मी नेहा शिगवण. आता मी तुम्हाला एक हांडव्याची रेसिपी सांगत आहे. असं काय बोलू? असं परत परत. नमस्ते. नमस्कार, मी नेहा परत बोला. शिगवण. परत बोला. नमस्कार. नम केला. नमस्कार, मी नेहा शिगवण. मी आज तुम्हाला एक हांडव्याची रेसिपी दाखवत आहे. आणि आता काय करू, सुरू करू? आता तुम्ही रोजचं जेवण बनवता ना, तर काय तुम्ही शॉर्टकट किंवा टिप्स आहेत तुमच्याकडे कोणत्याही पदार्थाला किंवा कोणत्याही जेवणाला, कोणत्याही रेसिपीला? काय होईल सांगा. काय वहिनी?